अमोलच्या रूपात या ठिकाणी फलंदाज बाद होऊन तंबूत परतल्यानंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी दिनेश या ठिकाणी जागा घेण्यासाठी आलाय. मला वाटतं एक धाव एक गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. ते पारसनगर संघाचं दिनेश माफ करा तर संघाचं कशा प्रकारे धावा जमा होत आहेत, कशा प्रकारे खेळ होतोय हे आपल्याला पाहायचं अतिशय महत्वाचा आणि रंगतदार सामना शेवटच्या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी या सामने पाहतोय. आणि आजच्या दिवसाचा मला वाटतं जवळजवळ शेवटचा सामना असेल याची पूर्तता आपण घ्यायची आहे. या ठिकाणी उपस्थित रसिक मला वाटतं जवळ उद्या पुन्हा एकदा टोळला चेंडू चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार खणखणाते षटकार डीजे. दिनेश संघाचा संघनायक सुद्धा आहे. त्या पद्धतीने जी जबाबदारी घेतली त्या पद्धतीने या ठिकाणी जबाबदारी मैदानावरती पाडतोय का एवढं पाहायचं. कारण की स्वागत तर चांगलं केलंय बंटीचं. त्याच्यानंतर फुल चेंडू पुन्हा आता मात्र थोडासा बाचकावलेला आहे आणि या ठिकाणी पंचांकडनं आलेली अवंतर धाव एका धावेची भर एका धावेबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 8. फुल चेंडू पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. पुन्हा एकदा पंचांकडनं आलेली अवंतर धाव लक्षात घ्यायचं आहे. पंचांकडनं आलेला अंतिम निर्णय असेल. पंचांनी दिलेला अंतिम निर्णय असेल लक्षात घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी चेंडू जर तसं पाहाल तर फक्त कीपर आणि बॉलर यांच्यामध्येच फक्त ह्या चेंडूची दिशा कुठली आहे किंवा आणि पंचांना याचं पूर्णपणे कल्पना आहे याची दक्षता घ्यायची आहे. पंचाने दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय असेल याची मात्र दक्षता घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाद या ठिकाणी न करता पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय असेल एवढं मात्र निश्चित. हॅलो जी दाद मागितली होती तिसऱ्या पंचांकडे जर तिसऱ्या पंचांनी या ठिकाणी पूर्णपणे निर्णायक घेता ही दाद मात्र मान्य केली पंचांनी आणि आपली चूक या ठिकाणी मान्य केल्यानंतर हे डॉट चेंडू या ठिकाणी मान्य केलाय. पुन्हा एकदा आपण येतोय आपल्या
बॉलिंग मार्कवरती येतोय तो बंटी आणि बॅटिंग मार्कवरती आहे तो दिनेश. कशा प्रकारे खेळतोय पुढील चेंडू ते पाहायचं आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा बंटी याचा सामना करतो दिनेश. पुन्हा टोला चेंडू एक धाव मात्र निश्चित या ठिकाणी पाहायला मिळेल. थोडंसं मिसअंडरस्टँडिंग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चेंडू सीमारेषे पार जातोय का, परंतु 2 धाव मात्र निश्चित. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि गुड रनिंग बिटवीन द विकेट म्हणता म्हणता 3 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या आणि 3 धावांवर सकाळी धावसंख्या या ठिकाणी झाली ती 11. पहिले षटक प्रगतीपदावरती असताना एक गडी बाद 11 धावा असं पृथ्थकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते तरवळ संघाचं. पुन्हा एकदा लिफ्टी बॅट्समन दिशा मात्र बॉलिंगची चेंज केलंय बंटी यांनी. कशा प्रकारे खेळतो ते पाहायचा. रिव्हर्स फटका टोलवलाय, सुंदर असा टोलवला चेंडू. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार सीमा पार कणकणाती चौकार. सोमेश्वर चौकार. एक मिनिट थांबायचं आहे. षटक चेंडू पूर्णपणे गिनती करायची आहेत. थोडेसे मिसअंडरस्टँडिंग या ठिकाणी झाल्यानंतर स्कोरर आणि यांच्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर तरवळ संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली एक गडी बाद 15 हे या ठिकाणी पाहायला मिळते. दिनेश या ठिकाणी स्ट्राईकला आहे. सोहम या ठिकाणी गोलंदाजी करतोय. पंचांच्या डाव्या हाताने 3 की 4 पावलांचा हलकासा रनअप या ठिकाणी पाहायला मिळतोय. कशा प्रकारे धावसंख्या होती ती पाहायचं आहे. चेंडू मात्र टोलण्याचा प्रयत्न करतोय. झेल मात्र या ठिकाणी होत नाहीये. यष्टीरक्षाच्या पाठवून गेलेला चेंडू एक धाव मात्र निश्चित. दुसरी धाव होते का पाहायचं आहे. 2 धावा या ठिकाणी पूर्ण पण एक घेतोय आणि 2 धाव्याबरोबर सकाळी धावसंख्या या ठिकाणी झाली ती 17. दिनेशला मात्र या ठिकाणी मैदानात राहणं गरजेचं आहे, कारण की ज्या पद्धतीने आपण संघाचे संघ नायक आहोत आणि ज्या पद्धतीने आपण खेळलं पाहिजे याची पूर्णपणे जाण दिनेशला या ठिकाणी आहे. त्याप्रमाणे पुढील सोहन या ठिकाणी गोलंदाजी मार्क वरती चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय की काय ते पाहायचं आहे. चेंडू मात्र गेला आर पार सीमा पार गणगणाती सोमेश्वर षटकार. प्रेक्षक झालाय फिल्डर, घेतलाय झेल. तोपर्यंत ऐकूया डीजे. धन्यवाद डीजे, धन्यवाद. वेळ नाहीये कारण की दिनेशच्या बॅट मधून आज नुसत्या षटकाराचा पाऊस पडेल एवढं मात्र निश्चित. पुढील चेंडू पुन्हा एकदा चेंडू जातो का पाहायचा. चेंडू मात्र रिझल्ट इज द सेम. गोल फॉर द सिक्स आर पार सीमा पार सोमेश्वर प्रीमियर षटकार. डीजे. धन्यवाद डीजे. वेळ कमी आहे, धावांचा षटकार चौकाराचा पाऊस जास्त आहे. 6 चेंडू 23 धावांवरती दिनेश खेळतोय. पुढील चेंडू लेगच्या दिशेने खेळलेला चेंडू एक धाव मात्र निश्चित. आपल्याला स्ट्राईक ठेवायचा प्रयत्न करेल, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न करतोय परंतु या ठिकाणी थांबवलेला आहे कारण की अतिघाई संकटात या संपूर्ण विचाराचा दिनेश या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय. 7 चेंडूंमध्ये 24 धावांची घणघणाती फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. ती तरवळ संघाचा संघनायक दिनेशाच्या माध्यमातून अजून हे षटक प्रगतीपथावरती आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने पहिल्या षटकामध्ये आपण 15 धावा पाहिल्या आहेत, दुसऱ्या षटकामध्ये प्रगतीपथावर किती धावा निघाल्या पाहिजे स्कोरर थोड्या वेळा या ठिकाणी आपल्याला सांगतील. परंतु पुढच्या चेंडूमध्ये काय होतंय हे मात्र या ठिकाणी पाहायचं आहे. चेंडू मात्र फुलटॉस होता. सामना घेतो का पाहायचा आहे. झेड आता मात्र बाद.
प्रथमेश तरुण संघाच्या खेळाडूंनी विनंती असेल की लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, कारण की समोरील खेळाडूंना सुद्धा अजून खेळायचं आहे. मित्र लक्षात घ्या. दिनेश या वेळेला मात्र निश्चितच कानमंत्र देईल प्रथमेशाला, कारण की अजूनही मला वाटतं 2 षटकं अजून या ठिकाणी शिल्लक आहेत. ज्या प्रकारे हा खेळ चालू आहे 23 मात्र धावसंख्या मला वाटतं माझे स्कोरर या ठिकाणी सांगतील 30 या ठिकाणी झालेली आहे. म्हटल्यानंतर अजूनही 2 षटकं आपल्याला खेळायची आहेत. जर दिनेश या ठिकाणी मैदानात जर उपस्थित राहिला तर निश्चित आपल्या खेळाडूंना किंवा आपली धावसंख्या षटक संपल्याची घोषणा केली काका भिंगाडे यांनी. 2 षटकाच्या समाप्तीनंतर 2 गडी बाद 30 धावा, म्हणजे सरासरी 15ची या ठिकाणी चालू आहे आणि 2 गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी तरवळ संघाचं. तिसऱ्या षटकाशी जोपर्यंत सुरुवात होत नाही तोपर्यंत ऐकूया डीजे. संदेश वैयक्तिक असं पहिलं आणि संघासाठी तिसरं मगाशी योग्य आणि निर्णायक अशी गोलंदाजी केली होती संदेश आणि दिनेशाची. आत्ता मात्र या ठिकाणी पंचांकडे आत्ता मात्र कुठल्याही प्रकारची दात मागू शकत नाही, कारण की यष्टिरक्षकाला सुद्धा माहिती होतं, कारण की हा चेंडू अवंतर आहे. एका धावाची भर, एका धावाबरोबर सकाळी धावसंख्या या ठिकाणी वाढली, एका धावसंख्या झाली ती 31. तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. संदेश गोलंदाजी करतोय, सामना करतो तो दिनेश. पुढील चेंडू कुठल्या प्रकारे असेल. आता मात्र पुन्हा ज्या पद्धतीने मागच्या सामन्यामध्ये आपण गोलंदाजी पाहिली होती त्याच्यापेक्षा कुठेतरी भरकटत अशी चाललेली मोक्याच्या क्षणी जर आपण कुठे भरकटतोय तर आणि संघाचा संघनायक आहे. विशेषतः पाहायला गेलं तर दोन्ही संघनायक समोरासमोर उभे ठाकलेत, त्याच्यामुळे जरी थोडासा राग असतो की मगाशी आता आपण एकामेकासमोर उभे आहोत, मैत्री एका बाजूला असते आणि खेळ एका बाजूला असतो एवढं मात्र निश्चित. पुढील चेंडू आता मात्र चेंडू टोळवलाय. झेल होतं का पाहायचा दिनेश स्वतः झेलसाठी होता, झेल मात्र होणार नाही. 1 धाव मात्र निश्चित. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होत आहेत. 2 धावाबरोबर सकाळी धावसंख्या ठिकाणी वाढली, सकाळी धावसंख्या ठिकाणी झाली ती 34. मला वाटतं हा षटकातील पहिला चेंडू या ठिकाणी असेल. पहिल्या चेंडूने 2 धावा आल्या आहेत. अजूनही मला वाटतं पूर्ण सामन्याचे 11 चेंडूंचा सामना ह्या ठिकाणी जर दिनेश या ठिकाणी मैदानावरती राहिला तर कमीत कमी जर आपण पाहिलं तर चित्र हे जवळजवळ 60च्या आसपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यासाठी दिनेशला मैदानावरती ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे, कारण की आपण संघाचे संघनायक आहोत, आपण संघाचे तारणहार आहोत. जर आपण या ठिकाणी आपला खेळ दाखवला तर निश्चितच ह्या पुढील पात्रता फेरीसाठी आपण जाऊ शकतो. पुन्हा चेंडू टोलवला. आता मात्र थोडासा फसवा आपल्याच फॉलो थ्रू मध्ये या ठिकाणी गडी बांधून दिनेश या ठिकाणी तंबूत परततोय आणि एक मोठा बिग फिश